गेल्या वर्षभरापासून कोरोनाने जगभरात थैमान घातले. यामध्ये हजारो लोकांचे बळी गेले. परंतु कोरोनाच्या काळात भारतीय वैज्ञानिकांनी संशोधन करून कोरोना वॅक्सिनची निर्मिती केली व ती WHOच्या मान्यतेनंतर देशात 16 जानेवारी 2021 नंतर जगभरात भारतीय वॅक्सिन देण्यास सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात 60 वर्षावरील नागरिकांकरिता तर दुसरा टप्पा 45 वर्षावरील नागरिकांसाठी कोरोना वॅक्सिन देण्यास सुरुवात झाली. परंतु पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ व मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या कुडूसच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात 40,000+ लोकवस्ती असलेल्या नागरिकांची कोरोना वॅक्सिनची प्रतीक्षा आता संपली असे म्हणायला हरकत नाही. आज सोमवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 10:00 प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर समाधान पगारे व शिवसेना नेते गोविंद पाटील यांच्या हस्ते रिबीन कापून लसीकरण कक्षाला सुरुवात करण्यात आली. जवळपास 100 नागरिकांना आज लसीकरण देण्यात सुरुवात झाली. यामध्ये महिलांमध्ये 80 वर्षाच्या लीलाबाई त्र्यंबक जाधव या आजीबाईंना प्रथम कोविशिल्ड ही लस देण्यात आली, तर पुरुषांमध्ये 75 वर्षाचे अरविंदभाई चतुर्भाई पटेल यांना पहिली लस देण्यात आली. तर प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर समाधान पगारे यांनी सुद्धा लसीकरणाबाबत माहिती देत लस घेण्याकरिता जनतेला आवाहन केले. कोविड वॅक्सिन आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर आज कुडूस या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लसीकरणाला सुरुवात झाली आहे आणि इथल्या नागरिकांची प्रतीक्षा संपलेली आहे. काय म्हणाल या बाबतीत? खरं तर सर्वप्रथम या अगोदरपासून कुडूस नागरिकांची एक इच्छा होती की प्राथमिक आरोग्य केंद्र कुडूस येथे कोविड प्रतिबंधक लसीकरण मोहीम चालू करावी. आज त्यांची ही प्रतीक्षा संपलेली आहे. आज दिनांक 5 एप्रिलपासून आपण प्राथमिक आरोग्य केंद्र कुडूस येथे कोविड प्रतिबंधक लसीकरण सुरू करत आहोत. यामध्ये लसीकरण 3 दिवस लसीकरण मोहीम होणार आहे. सोमवार, बुधवार आणि गुरुवार या दिवशी सकाळी 9:30 ते 1 आणि त्यानंतर दुपारी 2 ते 5 या वेळेत कोविड लसीकरण होणार आहे. दिनांक 16 जानेवारी 2021 पासून भारतामध्ये कोविड लसीकरण मोहीम सुरू झाली आहे. प्रथमतः हेल्थ केअर वर्कर आणि त्यानंतर फ्रंटलाईन वर्कर यांचे लसीकरण मोहीम चालू झाली आहे. तसेच 1 मार्च 2021 पासून 60 वर्ष व त्यावरील नागरिकांसाठी लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि आताच 1 एप्रिल 2021 पासून 45 वर्ष व त्यावरील सर्व नागरिकांसाठी लसीकरण सुरू करण्यात आलेले आहे. तरी पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मी कुडूस आणि कुडूसच्या आसपास असलेल्या सर्व गावातील नागरिकांना मी एक आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी कोविड लसीकरणाचा लाभ घ्यावा. हे लसीकरण सुरक्षित, परिणामकारक व जीवनरक्षक आहे. त्यामुळे तसेच या लसीकरणात फक्त एकदम सौम्य रूपाचे दुष्परिणाम आढळून येतात, जसे की ताप, अंगदुखी, डोकेदुखी. हे सर्वसाधारणपणे जे दुष्परिणाम आहेत ते प्रत्येक लसीमध्ये आढळून येते. साधारणतः पॅरासिटेमॉल किंवा क्रोसिन घेऊनही हे दुष्परिणाम जाऊ शकतात. आणि हे दुष्परिणाम म्हणजे आपल्या शरीरामध्ये रोगप्रतिकार क्षमता कार्यान्वित होण्याचे लक्षण आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून न जाता जास्तीत जास्त लोकांनी कोविड लसीकरणाचा लाभ घ्यावा. जे प्रतिबंधात्मक उपाय आहेत, मास्क लावणे, गर्दी न करणे, गर्दी जाताना सॅनिटायझरचा वापर करणे, वारंवार हात धुणे, ही जे आता 30 कार्यक्रम आहे तो आपल्याला यापुढेही फॉलो करायचा आहे.